सोनाली एक भेटली आहे मारे पहिलीच मारे काढल्या एक गावली इथे काही बघ दाखव मग धुया एकदम आपण. तर मित्रांनो हे एका जाग्यात मका बरेच मारे गावले. कसली साईज मोठे ना हे बघ. तर आपल्याक सगळे एवढे मारे भेटते हो. तर ते आम्ही वतून ठेवतलो खाली. हे पण होत एवढे मारे आपल्याक भेटले मस्त पैकी. नमस्कार मित्रांनो, सृष्टी ब्लॉग मध्ये पुन्हा एकदा तुमचं स्वागत आहे. मित्रांनो आज आम्ही बऱ्याच महिन्यांनी चाललो मारे काढू. आता होडी घेऊन जातलो. सृष्टी येता मागून, सृष्टी मी आणि 2-3 माणसं येतात. तर आम्ही आता 4-5 जण मारे काढू जातो बऱ्याच महिन्यांनी. तर चला आपल्या किती मारे भेटतात बघूया. कारण आता भेटतात न भेटतात ह्या माहीत नाही आणि पावसात गॅरंटेड भेटतात. तर आता आपण बघूया किती भेटतात. आधी जाऊया चला. तर आता आम्ही या होडीन जातलो आधी, त्याच्यानंतर तिकडे बांधावर लावतलो. त्याच्यानंतर दुसरी होडी आपल्यासोबत विनोदची मिसेस सोनाली, मुलगो हर्षद आणि हे का तर ओळखतातच. चला जाऊया. गावतील ना रे आपल्या लोक खायचंच येता वडापाव विडापाव म्हणजे खाऊन तयारीत इलो हा. म्हणजे माका वाटतं भरपूर काढतलो. चला आता जाऊन बघूया ना. सोनाली शिका केला. अरे बघ अशी असते वर काढून तोंडी दिसली पाणी उडवण्याचं. मग अशी कोयत्यान देत्यान कुठलाय
ओके हम्म. मग धुऊया एकदम आपण. तर बघा सृष्टी केक गावली. दाखव. एकच अरे, गावली या. मस्त मोठी काढलं गो. चल ती बघ थैली आहे की ती पिशवीत टाक. पिशवी पुढे घे, हाती सून ठेवायची नाही ते पिशवीसाठी तितक्या पाठी येताला काय दिसली. ही बघ ती बाई घे बाई एक पुढे अशी मारे असतं ती बघ. ती बघ आता माहिती दिसली. बघलंय काढू. 2-3 गावली ती बघ. थई आहे का दिसली ना. आता काढ जा. लोळगे घ्यावा लोळगे. माका 2 गावले बाबा. माका 2 न हे माकाच दिसलेले सगळे. हा तू फक्त काढलं. चल तू जाऊया असे पुढे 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 चलत जाऊ खाया. बघूया. तू पिशवी घेऊन राहू फक्त. हा आतमध्ये तू येऊ नको ते काट्यात. मित्रांनो आपल्या 4-5 म्हारई भेटलेत. सृष्टी शोधता पुढे आणि मी मागसून आता चाललंय हळूहळू ह्या बाजून शोधित आपल्याला बघूया. आणि ह्याच्यात असतं रे काही नाही काय नजर चांगली होई. लिंद्या किती गावले. 40 गावले. 40 गावले काय. हा तुझा नशीबच फुटक्या वाटता. सृष्टी शोधता जोरात मारू काय तो खाली आहे ती बा मारे गावली नाही बघ. बरी आहे. राहून दे अशीच टाक मग धुऊया. चल सृष्टी एक गावली. नाही तसं खरडव खळ जोरात मारू खळ. हा खाली जाऊ खळ असं नाही जोरात. चल बघूया. चल पुढे तू नाही तर दुसरी कोयती आहे ती घे. नाही तर कोयतो माझ्याकडे ती. आता आपण पुढे शोधूया. चला तर ते हे असं कोयतो मारायचो असं. दिसली घे. आधी बघूया थोडेसे मग दाखवूया परत किती गावले ते. सृष्टी केक गावली या म्हणता तर कसली या बघूया. चांगली आहे. हा चांगले पाणी हे केलं ना. चांगले. हा पाणी उडवलं काय चांगली. हा ही एक माका एक गावली. आपल्या आता 10-12 गावलेत ना. होय 10-12 तरी गावलेत. तर अजून शोधूया. साधारण पिशी तरी भरा होई. आता मॅडम किती काढतील त्याच्यावर. हा धमाक जाम होता. चला आधी बघतोच काढतो मग परत दाखवतोय. तर काढतो कसे ते दाखवलं. असे ह्याकडेच जायचं कोयत्यान वगैरे मारीत किंवा असे पण दिसतले नजरे. नजर चांगली होई. काढून असतंय दिसली.
तो कोयतो घालायचो आणि अशी उचलायची. हे बघ. अशी म्हारे असतात. तर अशी नजर होई चांगली तरी बघित चालायचा, मग दिसतात ते. किंवा असं कोयतो मारत चालला तरी चालेल, पण त्यांनी दमाक होता. आपण असं बघितच चालायचं. चला पुढे बघूया, नंतर परत दाखवते तुमका पुढे जाऊन दुसऱ्या जागेत. त्याच्या पुढे ती बघ आतमध्ये आहे ती बघ, ती बघ दिसली. हात घालून काढ. असे बिळात पण असतात, बघू काय, लक्ष देऊ काय सरळ. बघ केवढी होती. मोठी आहे ना. साधारण हा एवढेच खाऊ का लय मोठे असतं का, मास्टर चावणत नाही त्यांची. चल पुढे बघूया आता. ह्या मरांदीत गेल्यावर गावले असते, पण ते काटे त्याचे लागतात. हा येतात ती. ही मरांदी आहे ना, ह्याच्यात गेल्यावर गावतील. ते याचे काटे लागत राहतात, फांजळा होता. मग ती बघ आहे का, काढशील ती बघ. मिक्स काढते जाऊन बघा आतमध्ये आहेत. हे बघ, हे दाखव हा पुढे. वाईट पुढे वाईट. हे बघ एका जागा मोठी आहे ती बघ. अरे बाप, तिकडे कडे जातं. दोन आहेत एका जागा, एक आणि ती. काटे लागतात, काटे लागतात. तुमची सावट पडतात इथे. असं सावटी पडतली बाय. एक दिसले. आणि अजून एका. आणि काय दिसतात मित्रांनो. आता सृष्टी पहिल्या जागेत काढूक सांगते, आणि मी जरा पुढे जाते, कारण पुढे जरा रूप ना भरपूर. त्यामुळे मी एकटोच जाऊन येतोय पुढे. बघूया आपल्याला थंय काय गावता काय. तू हय थांबशील ना. हां तू हय काढ. मोबाईल तुझ्याकडे घेतो नको, माझ्या खिशात राहते. हां चल. आता ह्यानी काढले, 2 पिशे भरलास काय रे. त्यांनी 1 पिशे काढले, 101 काढलं ना. यांनी थोडेसे काढले. बायको माझी रवली पाठी तकडे टाकून येलास. बायकोक माझ्या पहिला घेऊन येत आहे का. मित्रांनो बरंच पल्लो पार करून आता एका नवीन जागेत येलो. आता या जागेत बघूया आपल्या किती गावतात. ही दोघा चलतात. त्या सृष्टी मागे राहूला. चल पटापट. मित्रांनो हे एका जाग्यात मका बरेच म्हारे गावले. बघा दाखव गावले नाही, कारण सृष्टी होडी आणत होता आणि बाकीची तकडे आतमध्ये काढतात. मी एकटो चिलाय पुढे. बघा ते गावले आहेत, काढलंय बघूया. मोज्या कसले साईज मोठे ना. हे बघ किती गावले बघूया. 1 2 3 4 5 6 7 8 आणि 9. एका जागेवर 9 गावले मोठे. मॅडम होडी घेऊन आल्यात. आता पिशीवाय होडीच ठेवतलंय आणि मग बघूया एकदम शेवटी दाखवूया आपल्या सगळे किती गावले. ओके फायनली मित्रांनो आम्ही आता घरात चाललो आणि आपल्याक आता हे भेटलेत विनोदाक. ह्या तिघांका हे बघ दाखव. हे बघ हे विनोदाक भेटलेत आणि हे माझे. हे बघा हे माझे सगळे इतके. परत घराकडे नेऊन दाखवतलंय किती काढलंय ते. ह्यानी 4-5च काढलाय ना सृष्टीन, बाकी सगळे मी काढलोय. हा तर आता आधी होडी ओलवतोय. वारो हा तोपर्यंत विनोद ओलवता
जाऊया आणि परत घराकडे जाऊन बघूया मोजून किती आहेत ते. चला तर जाऊया ना रे, काय अजून परत काढूया. जाऊया चला. आम्ही आता परत दुसरी होडी घेतलो आणि आता चाललो घरी. ड्रायव्हर पण आमचा बदललो. ह्यो सुपर ड्रायव्हर हा आणि आपल्यात आता ड्रायव्हिंग करूची ताकद राहिली नाही हा. त्यामुळे आता जाऊया घराक आणि घराक जाऊन परत दाखवतय. माका गावले 131 ना गो, हा 132 आणि हेंका गावले विनोदाक 72. चला मारांदे आजच्या दिवसाची मजूर सरली. तर मित्रांनो आम्ही आता येऊन पोचलो घराजवळ. हे मी एक पिशवी घेतलाय डोक्यात, लय जड हा. सृष्टीने एक घेतल्या, तिकडे हर्षदने एक घेतल्या ना. तर आम्ही आमचे होते ते 2 पिशवीत घेतलो. तर व्हिडिओ कसा वाटलो नक्की कमेंटमध्ये सांगा. आणि व्हिडिओ आवडलो तर व्हिडिओ नक्की लाईक करा, शेअर करा. आणि आपल्या चॅनलवर नवीन असेल तर चॅनलला सबस्क्राईब करा. चला आता जाऊया. थँक्यू.